अथ च ॐ नम ॐ श्री परमात्मने नमः। अथ चतुर्दशोऽध्यायः। श्रीभगवान् उवाच परं भूय प्रवक्ष्यामि ज्ञानानैज्ञानमुत्तमम् यज्ञात्वा मुनयः सर्वे परां सिद्धिमितो गताः। इदै ज्ञानमुपाश्रित्य मम साधर्म्यमागताः। सर्गेऽपि नोपजायन्ते प्रलये न व्यथन्ति च। मम यो निर्महद् ब्रह्म तस्मिन् गर्भं ददाम्यहम्। सम्भवस्य सर्वभूतानां ततो भवति भारत। सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्ति याः तासां ब्रह्म महद्योनिरहं बीजप्रदपिता। सत्त्वं रजस्तम इति गुणा प्रकृतिसम्भवाः निबध्नन्ति महाबाहो देहे देहिन्ममव्ययम्। तत्र सत्त्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनायनम्। सुखसङ्गेन बन्धाति ज्ञानसङ्गेन चानघ। रजो राजात्मकं विद्धि तृष्णासङ्गसमुद्भवम्। तन्निबन्धन्ति कौन्तेय कर्मसङ्गेन देहिनां। तमस्तत्त्वज्ञानं विद्धि मोहं सर्वदेहिनां। प्रमादालस्य निद्राभिस्तन्निबन्धाति भारत। सत्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत। ज्ञानमावृत्य तु तपः प्रसादे संजयत्युत। रजस्तमश्चाभिभूय सत्वं भवति भारत। रजः सत्वं तमश्चैव तमः सत्वं रजस्तथा। सर्वद्वारेषु देहेऽस्मिन् प्रकाश उपजायते। ज्ञानै यदा तदा विद्या विविध्रं सत्त्वमित्युत। लोभ प्रवृत्तिरारम्भ कर्मणामशमस्पृहा। रजस्येतानि जायन्ते विवृद्धे भरतवृषभ। अप्रकाशयो प्रवृत्तिश्च प्रमादो मोहेव च। तमस्येतानि जायन्ते विवृद्धे कुरु नन्दन। यदा सत्त्वे प्रवृद्धे तु प्रलय याति देहभृत्। तदोत्तमविदाल्लोकान् मलान् प्रतिपद्यते। रजसि प्रलयं गत्वा कर्मसङ्गेषु जायते। तथा प्रलय तथा प्रलनिस्तां प्रलयन तथा प्रलयस्तमासि मूढयोनिषु जायते। कर्मणः सुकृतस्यास्य सात्विकं निर्मलं फलं। रजसस्तु फलं दुःख मज्ञानं तमसः फलम्। सत्त्वात् संजायते ज्ञानं रजसो लोभ एव च। प्रमादमोहौ तमसो भवतो ज्ञानमेव च। ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः। जगन्यगुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः। नान्यं गुणभ्यः कर्तारं यददृष्टनुपश्यति। गुणेभ्यश्च परं वेत्ति मद्भावः सोपगच्छति। गुणानेतानि नित्यन्न त्रिदेयी देहसमुद्भवान्। जन्म मृत्युजरा दुःखै विमुक्तो मृतमश्नुते।
अर्जुन उवाच कैर्लिङ्गै स्त्रीन् गुणानेता नतितो भवति प्रभु किमाचार कथैचेतान् स्त्रीन् गुणानिति वर्तते। श्रीभगवान् उवाच प्रकाशैश्च निवृत्तिं प्रकाशैश्च प्रवृत्तिं च मोहमेव च पाण्डव न द्वेष्टि सम्प्रवृत्तानि न च निवृत्तानि काङ्क्षति उदासीनवदासीनो गुणैर्यो न विचाल्यते गुणा वर्तन्ति इत्येव योऽवतिष्ठति संगते समदुःखसुखस्य स्वस्थः समलोष्टाश्मकाञ्चन तुल्यप्रिया प्रियो धीरः तुल्यनिन्दात्मसंस्तुतिः मानापमानयोस्तुल्यो मित्रारिपपक्षयो सर्वारंभ परित्यागी गुणातीत स उच्यते माञ्च यो व्याभिचारेण भक्ति योगेन सेवते स गुणान् समतीत्यैतान् ब्रह्म भूयाय कल्पते ब्रह्मणो हि प्रतिष्ठाः ममृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यैकान्तिकस्य च ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे गुणत्रय विभाग योगो नाम चतुर्दशोऽध्यायः श्री गोपाल कृष्णार्पणमस्तु। हरे कृष्ण माता। हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण सगळ्यांना। सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे। त्याचा एक दिवस मध्ये ब्रेक झालेला आहे। आज आपण 14व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत। प्रार्थनेने सुरुवात करते मी। संजना माताजी, मी तुम्हाला को होस्ट केलंय काय? हो, हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे
हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि अध्याय सुरू करण्याच्या आधी आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला सादर प्रणाम. 14व्या अध्यायात जाण्यापूर्वी थोडीशी 13व्या अध्यायाची उजळणी, जे आपण क्षेत्रज्ञ असं सुंदर असा अध्याय आपण परवा बघितला. खूप सुंदर अध्याय आहे. कठीण आहे थोडासा कळायला, परंतु जसं मी म्हटलं की जर सगळ्यांनी तात्पर्य वाचून आकलन करण्याचा प्रयत्न केला आणि तसं आत्मसात केलं तर निश्चितच ते कळायला त्याप्रमाणे, म्हणून सोप्यातल्या सोप्या भाषेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न होता माझा. आणि म्हणूनच अर्जुनाचे जे 6 प्रश्न अर्जुनाने विचारलेले आहेत, प्रकृती काय आहे, ज्ञान काय आहे, ज्ञानम क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ काय, ज्ञान काय, ज्ञानम काय, ज्ञेय काय, असे सगळ्या प्रश्नांना आपण उत्तरं बघितलेली आहेत. कारण ज्या प्रकृती म्हणजेच अधिभूत ही भौतिक प्रकृती आणि क्षेत्रज्ञ काय आहे तर त्याचं ज्ञान आपण घेतलं. ज्या क्षेत्राला म्हणजे हे शरीर जे 24 तत्वांनी बनलेलं शरीर आहे ते क्षेत्र, आणि त्या क्षेत्राला जाणणारे कोण तर 2 क्षेत्रज्ञ आहेत, एक आत्मा आणि दुसरा परमात्मा. आणि अशा प्रकारे आपण ते ज्ञान, मग या क्षेत्रज्ञांविषयी की काय आहे क्षेत्र आणि मग काय आहे ज्ञान, की सगळं जे ज्ञान आहे, मग ज्याला हा जो मी शरीर नाही आणि आत्मा आहे हे जाणतो आहे, तो निश्चितच स्वतःची मन आणि बुद्धी भगवंतांवर पूर्णपणे स्थायी करू शकतोय. आणि ज्या स्थिताधीर मुनीला आपण बघितलं, ज्या शुद्ध भक्ताला आपण बघितलं, आणि म्हणूनच या क्षेत्राला कसं ते जाणायचं आहे, क्षेत्रज्ञ आणि बाकी सगळं जे काही आहे, मग ज्या प्रकारे सुख आणि दुःख याच्यामध्ये समतोल राखणारे, मन आणि बुद्धी भगवंतांवर पूर्णपणे केंद्रित करणारे, आणि ज्यांनी स्वतःवर आत्मसंयम आणलेलं आहे, इंद्रियांचं नियंत्रण केलेलं आहे, अशी अनेक आपण जे काही गुण बघितलेले आहेत ते सगळे ज्ञानाचे, ज्ञानी व्यक्तीचे गुण आहेत. आणि हे सर्व ज्ञान देते, आणि याच्या व्यतिरिक्त जे काही आहे ते भगवंतांनी सांगितलंय अज्ञान आहे. म्हणजे क्षेत्राला आपण जाणलं, 24 तत्वांचं क्षेत्र, की ज्याच्यामध्ये काय काय येतं तर कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, त्याच्यानंतर त्याचे इंद्रिय विषय, नंतर मन, बुद्धी आणि तो खोटा अहंकार, आणि अव्यक्त. अव्यक्त म्हणजे काय तर ज्या 3 त्रैगुणांच्या प्रभावाखाली, ज्याचा आपण आज अध्याय शिकणार आहोत, त्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली जो आत्मा, जो अव्यक्त. आणि म्हणूनच अशा प्रकारे या सगळ्यांनी बनलेलं हे 24 तत्वांचं शरीर आहे. आणि या शरीराला जाणणारा कोण आहे तर आत्मा, पण सर्व शरीरांना जाणणारा परमात्मा आहे, कारण तो सगळ्यांना जाणतो आणि तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो परमात्म्याच्या रूपामध्ये. आणि अशा या ज्ञानाला, मग ज्याला हे ज्ञानाचे चक्षु आहेत, आपण पुढे जाऊन बघितलं कशा प्रकारे हे ज्ञान घेतलंय, परमात्म्याचं ज्ञान, की मी जे करतो आहे ते मी करतो आहे का, मग माझ्या आतला जो आत्मा आहे, की जे चैतन्य सर्व प्रकाश या आत्म्यानी आहे, नाहीतर हे शरीर नश्वर आहे हो, परंतु हा आत्मा अविनाशी आहे, तो परमात्म्याचा अंश आहे. अध्यात्म हा आपला मूळ स्वभाव आहे. आणि म्हणूनच आपल्याला आध्यात्मिक उन्नती करायची एका भौतिक प्रकृतीमध्ये त्याच प्रकारे गुरफटून राहायचं आहे हे आपण ठरवायचं. आणि म्हणून हे ज्ञान देणारे शुद्ध भक्त, ज्या प्रभुपादांना आपण बघितलं की हे शुद्ध भक्त हे ज्ञान देतात, मग त्या कृष्णांच्या त्या स्त्रोतापासून जो स्त्रोत आलेला आहे, किरणांचा स्त्रोत कसा असतो, त्याच्यामध्ये कोणी आलं तरी त्याच्यात कोणी सुटू शकत नाही त्याच्यातनं, त्याचप्रमाणे भगवंतांपासून तो स्त्रोत आलेला आहे, कोणी सुटू शकत नाही, कारण आत्म्याचा मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे. तुम्ही कितीही या भौतिक जगतामध्ये स्वतःला गुरफटून देहधारी भावनेशी निगडीत राहिलात तर तुम्ही जिथे कृष्णाला विसरताय तिथे तुम्ही मोहमायेमध्ये जाताय, आणि मग ती मोहमाया कुठल्या थराला जाते याचा आपण परिणाम बघितलेले आहे. आणि मग ज्या प्रकृती पुरुषाला आपण जाणलेला आहे, ज्या परमात्म्याला, जो भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, जो परमात्मा आहे, जो आध्यात्मिक आहे, ज्याची मन आणि इंद्रिय हे सगळं एक आहे, शरीर आणि इंद्रिय ही सर्व एक, इंद्रिय त्यांच्या सगळ्या इंद्रियांची कार्य करू शकतात, ज्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे, ज्यांनी भौतिक प्रकृती, आध्यात्मिक प्रकृती निर्माण केलेली आहे, परंतु या सगळ्यापासून जे अलिप्त आहेत त्यांच्यावर कुठलाही प्रभाव नाहीये त्याचा,
मग जसं त्या राजाचं उदाहरण दिलं की जो जो त्या जेलात जो तिथे जेलमध्ये येऊन त्या पूर्ण कारागृहाची तपासणी करत असतो, त्याला ते नियम लागू नसतात, परंतु त्या कारागृहांमधील जे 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 काही गुन्हेगार असतात त्या व्यक्तींना ते लागू असतात. परंतु त्या प्रकारे जाणलं जातं की हा आपल्यातलाच एक ही आपल्यातलीच एक व्यक्ती आहे. अशा प्रकारे जे मायावादी, तर्कवादी, तथाकथित जे निर्विकार, मग जे निराकारवादी आहेत ते कुठे कुठे हळूहळू भगवंतांच्या भक्तीमध्ये येऊ शकतात. परंतु जे मायावादी आहेत आणि जे तर्कवादी आहेत की जे भगवंतांचं अस्तित्वच जाणत नाही, अशा 4 व्यक्ती आपण ज्या बघितल्या, नराधम, राक्षस, आसुरी अशा ज्या मूर्ख व्यक्ती आहेत, त्यांना भगवंतांना जाणूच शकत नाही. परंतु ज्यांना हे ज्ञानाचे चक्षु आहेत, त्यांनी हे जाणलंय की हा आत्मा शरीरामध्ये आहे. आपण शरीर नसून आत्मा आहोत आणि हा आत्मा हा शरीराच्या आतमध्ये आहे. ज्याप्रमाणे ते आकाश अगदी पॅरलल असतं बघा, समुद्र ज्याच्यामध्ये कुठेही ते चंद्र, सूर्य किंवा कुठल्याही नॅचरल घटकांमध्ये ते मिसळत नाही, कारण ते अथांग पसरलेलं असतं. आणि त्याचप्रमाणे हा आत्मा शरीरामध्ये पसरलेला आहे, परंतु कुठल्याही शरीराच्या हाड, मांस, पेशी या रक्त या कुठल्याही मध्ये तो तो मिळून जात नाही, कारण त्याचं अस्तित्व वेगळं आहे आणि त्याच्यापासूनच हे चैतन्य आहे. अशा प्रकारे आपण या क्षेत्रज्ञ विभाग योगामध्ये आपण या ज्ञानाला जाणून घेतलेलं आहे. जे ज्ञानाचे चक्षु या सगळ्यांना आहेत. मग जो जो जाणतो आहे की या भौतिक जगतामध्ये आल्यावर जो जो बद्ध होतो आहे, मग तो बद्ध कशाने होणार आहे? तर सात्विकता सुद्धा त्याला बद्ध होतीये. 3 गुणांनी आत्मा बद्ध होतो आहे, कारण सात्विकता सुद्धा कुठेतरी सुखानी आणि त्या त्या बांधिलकीने कुठेतरी बांधतीये त्या आत्म्याला. त्याप्रमाणे राजसिकता आणि तामसिकता तर काय वासनेच्या आहारी आहे, त्याने आत्मा बद्ध होतोच. आणि मग यांची वैशिष्ट्ये जाणायची आहेत. काय आहे सात्विक गोष्टी, कशा प्रकारे सात्विक व्यक्ती कुठल्या प्रकारची कार्य करतो, त्यांचा मृत्यू झाल्यावरती काय, ज्याप्रमाणे त्यांचं आचरण या गोष्टींमध्ये आपण बघितलंय, त्याचप्रमाणे या गुणांमध्ये ज्यांचा मृत्यू होतो त्यांचं मृत्यूनंतर काय, आणि मग या सगळ्याच्या पलीकडे जे पुरुषोत्तम आहेत, प्रत्यक्ष भगवंतांचं जे गुणातीत आहेत, आणि म्हणूनच या गुणातीत जायचंय की या सत्व, रज आणि तम या गुणातीत जो जातो आहे, तो निश्चितच त्या सात्विकतेमध्ये स्वतःला तो निश्चितच त्या शुद्ध भक्तीमध्ये स्वतःला विलीन करू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषी मुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी तुम्हाला हे परम ज्ञान, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, जसं मी म्हटलं आधी त्याचा उल्लेख केलाय. भगवंतांनी गुह्य ज्ञान दिलंय, गुह्यतरम ज्ञान दिलंय, राजगुह्य ज्ञान दिलंय, जे ज्ञानांचा राजा आहे. आणि पुन्हा 13व्या अध्यायाच्या सुरुवातीला सांगितलंय की हे ज्ञान मी देतो आहे की ते भौतिक जगतातून तुला या बद्ध जीवनातून कुठेतरी मुक्ती मिळवेल आणि तू सिद्धी प्राप्त करू शकशील. अशा प्रकारे हे ज्ञानापेक्षा, सगळ्या ज्ञानांपेक्षा श्रेष्ठ ज्ञान मी तुला पुन्हा सांगेन, हे भगवंत सांग. बघा की ज्ञान, मग ज्या ज्ञान योगाला आपण सुरुवात केली, कर्मयोगामध्ये पण आपण ज्ञान घेतलेलं आहे, परंतु हा ज्ञान घेऊन मग मला सांगा बरं की हे आता तुम्ही जर एखादी गोष्ट शिकताय म्हणजे त्याचं काहीतरी ध्येय आवश्यक आहे. ज्ञानाचं ध्येय म्हणजेच ज्ञेय, जे आपण म्हणतो, सॉरी, ज्या परमात्म्याला जाणायचंय. त्याचप्रमाणे मला सांगा तुम्ही की तुमच्या आयुष्यामध्ये, हा मी पाठवलंय आत्ताच 13व्या अध्यायाचं पीपीटी पण पाठवलंय अजय कुमार प्रभूजी, आणि त्याचं रेकॉर्डिंग राहिलेलं अपलोड करायचं. काल मी जरा बिझी होते कालच्या दिवसभर, त्यामुळे मला जमलं नाही. तर मी आत्ता तुम्हाला ते पीपीटी आधीच शेअर केलंय प्राची माताजींनी. मी तुम्हाला त्याचं रेकॉर्डिंग पाठवलेलं आहे आता ग्रुपवरती, त्यामुळे 13व्या अध्यायाचं रेकॉर्डिंग पाठवलं आहे. ठीक आहे. अपर्णा माताजी, येस, रेकॉर्डिंग सगळ्यांनी, सॉरी, क्षमस्व, मी त्या दिवशी पाठवू नाही शकले, अपलोड होऊ नाही शकलं ते, पण प्रयत्न असतो तुम्हाला त्याच वेळेला मिळण्याचा. येस, पाठवलंय मी, तेवढं बघून. हरे कृष्ण. तर मला सांगा, मग हे ज्ञान आपण जे घेतो, आता बघा तुम्ही या भौतिक जगतामध्ये, मग तुम्ही भगवद्गीता शिकायला आलात, काही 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 तुमच्या ते ज्ञान शिकण्यामध्ये काही हेतू आहे का हो, त्याच्या मागचा काही उद्दिष्ट आहे तुमच्या मनामध्ये? जसं आपण दुसऱ्या अध्यायात बघितलं की मग निर्णय घेताना की मग ह्या गीतेच्या क्लासला मी जाऊ की नको, मन आहे हो आपलं ते. मग मनामध्ये अनेक शंका कुशंका कितीतरी आहेत. मग ज्या भगवंताला आपण जाणतही नाही, भगवंत दिसतही नाही आपल्याला, त्या भगवंताला कसं मानायचंय? मग जसं आपण म्हटलं की जे आपली इंद्रिय सदोष आहेत,
आणि जे आपल्याला दाखवतायत तेवढंच आपण बघू शकतोय. म्हणूनच आपल्या या सदोष या इंद्रियांनी आपण भगवंतांनाही जाणू शकत नाही. हो, कृष्ण प्रत्यक्ष येऊन उभे राहिले तरी आपण त्यांना ओळखू शकणार नाही, कारण आपली इंद्रिय ही सदोष आहेत, कुठेतरी लिमिटेशन्स आहेत त्याला. आणि त्याचप्रमाणे म्हणून मग या ज्ञानाला घेऊन मग सगळं ज्ञान घ्यायचंय, पण त्या ज्ञानाचं आचरण करणं तितकंच महत्वाचं आहे. मग तुमच्या मनामध्ये काय बरं येऊ शकतं, की जेव्हा आपण गीतेचा अध्ययन वर्ग शिकायला जातोय, तर तुमच्या मनामध्ये काय जनरल प्रश्न आहे हो, खूप खूप सामान्यपणे घ्या. अगदी मी कुठल्याही आध्यात्मिक गोष्टीने तुम्हाला अगदी विचारलाय असा कुठलाही प्रश्न नाही. पण ज्या गोष्टी तुम्ही सांगू शकाल, मला शेअर करू शकाल. हरे कृष्ण. प्रयत्न करा. तुम्ही गीता शिकायला आला आहात सगळे, मग काहीतरी कारण मला वाटतं प्रत्येकाला मी विचारलं पाहिजे की मग तुम्ही गीता शिकायला का आलेले आहात. आता आपण 14व्या अध्यायावर आहोत. आपण कर्मयोग संपवला, आपण भक्तियोग संपवला. माताजी आहे आत्मिक आनंद. ओके माताजी, ग्रेट. आध्यात्मिक ओढ आहे, ग्रेट. भगवंतांना भगवंतांविषयी ज्ञान मिळवायचंय. ओके, ग्रेट मनीषा माताजी, खूप छान. बघा, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी ध्येय आहे आणि म्हणून उगीच तुम्ही नाही तर तुमच्या मनामध्ये. माझी आई म्हणाली तू गीता शिक, शोभा माताजी म्हणतायत. खूप छान माताजी, किती छान तुम्ही प्रामाणिकपणे शेअर केलेला, खूप आनंद झाला खरोखर. कारण ज्या ज्या एल्डर्सनी म्हणजे ज्या अनुभवातून जे आपल्याला मोठी लोक सांगतात ते त्यांचं आचरण करणं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. भगवद्गीतेमध्ये जीवाचे क्वेश्चन आन्सर सापडतात, अगदी बरोबर, जीवनाचे. खूप छान. वसुधा माताजी तर आपल्या खूप आधीच्या भक्त आहेत आणि त्या बहुतेक माझी आता 5वी-6वी बॅच अटेंड करतायत. भगवंतांविषयी ज्ञान घ्यायचंय. त्याच्यानंतर गीता माताजी काय म्हणतायत, गीतेमध्ये श्रीकृष्णांनी काय सांगितले आहे. खूप छान. बघा, म्हणजे किती उत्तरं मला मिळाली की याच्यावरून म्हणजे जे साध्य होतं की तुम्ही काहीतरी ध्येय मनामध्ये घेतलेलं आणि ते खूप आवश्यक आहे. हे ध्येय मनात घेऊन जेव्हा तुम्ही शिकता तेव्हा तुमच्या मनामध्ये प्रश्न असावेत, पण तुमच्या मनात शंका नसावी. मग भले असावी ती दूर करणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच तुमच्या शंका, प्रश्न याचं निरसन, जसं भगवंत प्रत्यक्ष अर्जुनाच्या मनामध्ये अनेक प्रश्न उभारलेले आहेत आणि प्रत्येक अध्यायामध्ये अर्जुन प्रश्न विचारतोय, ज्याला भगवंत उत्तर देत आहेत आणि त्याच्या प्रश्नांचं निरसन करतायत. त्याच प्रकारे या ज्ञानाचं ध्येय जाणून घेणं म्हणजे हे ज्ञान घेऊन, हे आत्मिक, हे आध्यात्मिक ज्ञान घेऊन मी काय करणार आहे, तर निश्चितच ज्यांनी सांगितलं की भगवंतांना जाणायचं आहे, म्हणजे हे ध्येय असणं किती आवश्यक आहे. नाहीतर याच्याच विरुद्ध बघा की मग जरा बघूया, हो जाऊन बघूया काय आहे, काय ते भगवद्गीतेचा क्लास आहे काय, जरा चेक करून बघायला काय हरकत आहे. हे किती इररिस्पॉन्सिबिलिटीचं आणि बेजबाबदारपणाचं विधान आहे. कारण ज्यामध्ये तुम्हाला ज्ञान नाहीये, तुम्ही अज्ञानात आहात, परंतु तुम्ही काहीतरी फक्त चेक करायला येत आहे. पण कोण तुम्ही चेक करायला येणार आहे? तुम्ही वेदांचा अभ्यास केलाय, शास्त्रांचा अभ्यास केलाय, त्यांना जाणणं, त्यांना महत्व त्याचं समजून घेणं. आपले आपले वेद अध्याय आपलं हेरिटेज आहे आणि इतका खजिना आहे सगळा. आणि म्हणून हे जे चेक करण्याचं विधान आहे ना, हे खूप चुकीचं आहे. जसं जसं बघा की लग्न करताना, लग्न ही एक जबाबदारी आहे, लग्न ही एक संस्था आहे जी आपण स्वीकारतो. मग पती पत्नी, नवरा बायको मिळून ह्या इन्स्टिट्यूशनची उभारणी करतात की ज्या लग्न संस्थेला जे स्वीकारतात आणि जे असं म्हणतात का हो मग की जरा बघूया, लग्न करून बघूया काय काय आहे, काय लग्न करून, असं जर म्हटलं तर किती बेजबाबदारपणाचं विधान आहे. कारण जर ते लग्न करून बघायचंय नुसतं, तर तुम्ही एका आयुष्याशी खेळताय हो. जर तुम्हाला चेक करायचं आहे, काय चेक करायचंय, कारण तुम्ही जबाबदारी घेऊ इच्छित नाही, मग तुम्ही फक्तच त्याची कुठेतरी चाचपडून बघायला बघताय आणि ते किती चुकीचं विधान आहे. आणि म्हणूनच त्यासाठी जसं गीतेबद्दल तुम्ही म्हणालात की हे ज्ञानाचं ध्येय म्हणून तो गोल आवश्यक आहे. आणि म्हणूनच या गोलाला, या ध्येयाला प्राप्त करणे, या सिद्धीला, म्हणूनच ज्यांनी परमसिद्धी सर्व ऋषीमुनींनी या ध्येयाला जाणलंय. म्हणून आपल्याला जे चित्रात दिसत आहेत ते ऋषभदेवांचे 9 महर्षी आहेत, 9 सप्तर्षी ऋषी आहेत आणि ते निमी राजाकडे आलेले आहेत. असे हे 9 ऋषी हे अतिशय शुद्ध भक्त, भगवंतांच्या अतिशय निकट, की ज्यांनी आध्यात्मिक उन्नती त्या पूर्णपणे साधलेली आहे. अशा उन्नत अवस्थेमध्ये हे 9 महर्षी, 9 ऋषी आणि ते 9 योगेंद्र प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ज्या
ज्या ठिकाणी यज्ञ याग होत आहेत तिथे आशीर्वाद देण्यासाठी जातात. आणि त्याच प्रकारे या निमिराजाकडे ते यज्ञाच्या ठिकाणी आलेले आहेत, जिथे निमिराजा विचारणा करतोय, भागवत धर्माची विचारणा करतो आहे, भगवंतांविषयी जाणून घ्यायचा प्रयत्न करतो आहे. आणि ते 9 योगेंद्र त्याप्रमाणे आशीर्वाद देत आहेत. आणि अशा प्रकारे त्या 9 योगेंद्रांची ही की ज्यांनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे, कारण त्यांनी या ज्ञानाला, या भौतिक जगताला जाणून त्याच्या पलीकडे त्याच्यात बद्ध न होता त्याच्यामधून बाहेर पडून जी सिद्धी प्राप्त केलेली आहे. आणि असंच हे ज्ञान की याच्यात बद्ध न करणारं असं हे श्रेष्ठ ज्ञान मी तुला पुन्हा पुन्हा सांगेन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यतीत होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, हा जो गोल आहे, हे ध्येय आहे की ज्या परमात्म्याला जाणायचं आहे. आणि मग या परमात्म्याला जाणता जाणता त्या टप्प्यावरती आध्यात्मिक उन्नती साधून आपण या सिद्धीला प्राप्त करू शकतो की आपल्याला त्या गोलोक वृंदावनाला परत जायचं आहे. पुन्हा या जन्म मृत्यू जरा व्याधी या जगतामध्ये परत यायचं नाहीये. जेव्हा जीर्ण देह पृथ्वीवर त्यागणार आहे, ज्या मृत्यूलोकामध्ये आपण आलेलो आहोत, जेव्हा आपल्याला मरण येईल आणि जेव्हा हा जीर्ण देह त्यागू, तेव्हा पुन्हा उठून आपल्याला त्या चक्रामध्ये पुन्हा अडकायचं नाहीये आणि त्या परमधामाची प्राप्ती करायची आहे. म्हणून ज्या 8व्या अध्यायात की मृत्यूविषयी बोलणं हे अशुभ नाहीये, पण त्याची तयारी करणं, जे आपल्याला वैकुंठाचं हे सुंदर चित्र दिसतंय बघा, हे आध्यात्मिक जग आहे भगवंतांचं. आणि जिथे बघा स्त्री पुरुष अतिशय सुडौल असा बांधा स्त्री पुरुषांचा आणि अतिशय सौंदर्याने नटलेलं जे सच्चित आनंद, ज्या भगवंतांसारखं शाश्वत ज्ञानाने परिपूर्ण आणि आनंदमय असं पूर्ण हे आध्यात्मिक जग आहे. आणि अशा या ठिकाणी बघा की सर्व स्त्री पुरुष कृष्ण भावनेमध्ये आहेत, भगवंतांच्या भक्तीमध्ये आहेत, भगवंतांची सेवा करता आहेत. आणि अशा या आनंदमय जगामध्ये बघा की जे स्त्री पुरुष कृष्ण भावना भावित संतान निर्मिती करतात. आणि म्हणूनच अशी ही जी सृष्टी आहे की ज्याप्रमाणे आपण आधीही म्हटलं की त्याची तयारी करणं म्हणजे काय. जर आपण एखाद्या स्वित्झर्लंडला जायचंय, युरोप कंट्रीजला जायचंय, तर कशा प्रकारे आपण थंडीचे कपडे घेतो, किंवा एखाद्या वॉर्म ठिकाणी जायचंय तर आपण ते वॉर्म, आपण जे अशी पातळ कपडे घेतो की जिथे उष्णता खूप आहे. मग अशी जी तयारी करतो, त्याच प्रकारे ज्या वैकुंठाला जाण्यासाठी, ज्या भगवंतांच्या गोलोकधामाला जाण्यासाठी जे ध्येय, ज्या ज्ञानाला वापरून, आणि म्हणूनच या पृथ्वी लोकावर मग निदान आपल्याला पुढचा जन्म, मनुष्य जन्म जरी मिळाला तरी आपण आपलं पुण्य कर्म पुढे नेऊ शकतो. आणि म्हणूनच या सगळ्यातून, या दिव्य ज्ञानातून स्थिर होऊन मनुष्य स्वतःसारख्या दिव्य स्वभाव, भगवंतांसारख्या स्वभावाची प्राप्ती करून स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही, पुन्हा पुन्हा त्या जन्म मृत्यू जरा व्याधी या भौतिक जगतात जन्म घेत नाही आणि प्रलयाच्या वेळी व्यतीतही होत नाही. आणि असे हे बीज देणारे पिता कोण आहेत, तर प्रत्यक्ष भगवंत. ब्रह्मांनी जरी सृष्टी निर्माण केलेली असली तरी सेकंड निर्माता, ते द्वितीय निर्माता आहेत. ते पिता हे आपले परमपिता, पिता भगवंत आहेत. तर पिता हे आपले ब्रह्मा आहेत, तर प्रपिता हे आपले भगवंत आहेत, बीज देणारे, ज्यांच्यापासून मूळ आहे सगळ्याचं. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्त्यः तासां ब्रह्म महद्योनं निरहं बीजप्रदः पिता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे कौंतेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात. कशा प्रकारे या योनीतून, वेगवेगळ्या 84 लक्ष योनीतून जन्म प्राप्त होत असतो. कारण ज्या ब्रह्मांनी ही सृष्टी निर्माण केलेली आहे, ज्यांचं ट्रिलियन्स म्हणजे कुठेतरी खरब वर्षे एवढं आयुष्य आहे, अशा या ब्रह्मांनी या सृष्टीला निर्माण केलेलं आहे. 311 खरब वर्ष इतकं आयुष्य आहे. आणि त्या काळापासून, तितक्या काळापासून हा 84 लक्ष योनीतून हा जीवात्मा फिरत आहे. आणि त्याप्रमाणे हा आत्मा या भौतिक प्रकृतीमध्ये पुन्हा पुन्हा जन्म घेत आहे. आणि हेच जन्म देणारे कोण आहेत, बीज देणारे, ज्यांच्यापासून बीज मिळतं आहे, ते बीज देणारे पिता हे प्रत्यक्ष भगवंत आहेत. प्रपिता हे भगवंत आहेत. पिता आपली, ज्यांनी सृष्टी निर्मिती केली, त्या ब्रह्मांनी सुद्धा भगवंतांची स्तुती केलेली आहे, भगवंतांच्या महाविष्णूचं ध्यान केलेलं आहे की ही जबाबदारी ओम तत्सत, की माझ्याकडून दिव्य ही अशी जबाबदारी पूर्णपणे यशस्वीपणे पार पडू दे.
आणि अशा या 84 लक्ष योनीतून हा जीवात्मा कुठेतरी प्रवास करत असतो, ज्या प्रत्येक जीवामध्ये आपल्याला परमात्म्याचा अंश दिसतो. आणि असा हा आत्मा कसा बद्ध होतो बघा. सत्वं रजस्तमैती गुणः प्रकृती संभवः निबंधन्ति महाबाहो देहे देही न भव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाभाव अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणामुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, या सत्व, रज आणि तम, काम, क्रोध, लोभ यांनी ही मोह माया बनलेली आहे. आपण मायेच्या नियंत्रणाखाली आहोत आणि भगवंत मायेचे नियंत्रक आहेत. भगवंत आध्यात्मिक आहेत, परंतु आपण या भौतिक प्रकृतीमध्ये या 3 स्वभावांच्या, जसं माहितीये, जसं उदाहरण द्यायचं झालं तर एक पावसाचा थेंब जो असतो तो जेव्हा पडायचा असतो, खाली पडायचा असतो, आभाळामध्ये असतो, तेव्हा तो ट्रान्सपरंट असतो, पारदर्शी असतो. पण जेव्हा तो मातीत मिसळतो खाली येऊन, तेव्हा तो चिखल होतो त्याचा. त्याचप्रमाणे हा जीवात्मा, हा अध्यात्म त्याचा मूळ स्वभाव आहे, परंतु जेव्हा हा भौतिक प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा तो त्रिगुणांच्या प्रभावाखाली जातो आणि मग त्याच्यावरती या मोहमायेचा, ज्या मोहमायेमध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या सगळ्याचं जे मिश्रण आहे त्यावरती त्याचा सगळा आच्छादन असतं. ज्याप्रमाणे बघा, एखादी डिसीज म्हणजे एखादी रोग झाला, एखादी व्यक्ती ही जर आपण म्हटलं की पूर्णपणे निरोगी आहे, तेव्हा ती निरोगी असते. पण जेव्हा एखादी रोग तिला ग्रासतो, त्या रोगाने ग्रासते, तेव्हा त्या पूर्णपणे त्या रोगाच्या कयात जाते ती व्यक्ती. आणि त्या रोगाने जरी एखाद्याला ऍसिडिटी झाली असेल तर ती इतकी ऍसिडिटीच्या कयामध्ये जाते की तो व्यक्ती हे खाऊ शकत नाही, ते खाऊ शकत नाही, रिस्ट्रिक्शन्स येतात. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला जर खूप ताप आला तर मग पूर्णपणे त्या इतक्या त्या गोष्टीच्या अधीन जातात की ती व्यक्ती काहीच करू शकत नाही. घरातली कुठली गोष्ट, ती जर स्त्री असेल तर घरातली कुठली गोष्ट करू शकत नाही, पुरुष असेल तरी तेच, घरातली कुठली गोष्ट करू शकत नाही, बाहेरही जाऊ शकत नाही. त्याप्रमाणे पूर्णपणे त्या गोष्टींनी तो आच्छादित होऊन जातो. आणि त्याचप्रमाणे निरोगी शरीर हे मूळ निरोगी असतं, त्याचप्रमाणे हा जीवात्मा आहे. जाणण्याचा प्रयत्न हा आहे, सांगण्याचा प्रयत्न की हा जीवात्मा हा त्रिगुणांच्या प्रभावाखाली आहे, परंतु तो हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा तो त्रिगुणांनी बद्ध होतो. नाही तर त्याचा मूळ स्वभाव हा आध्यात्मिक आहे आणि अतिशय निर्मळ आहे. पण त्याच्यातनं ही निर्मळता बघा, मग सात्विकता बघायची आपल्याला. मग तुम्ही आधी हा व्हिडिओ बघून घ्या आणि मग माताजी वाचतील. हरे कृष्ण. तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयम् सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन चानघ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे अनक अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहे ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, ही व्यक्ती म्हणजे काय आहे, या व्यक्तीतली सात्विकता आहे. आणि ती किती किती प्रसन्न आहे, कसं तेज आहे त्याच्यावरती, निर्मळपणा आहे, प्रकाशमय आहे, म्हणून ते असं प्रकाशित दिसतंय. आणि ती व्यक्ती कशी त्याचा सत्वकपणा कसा त्याला सांगतोय की बघ, हे जग किती प्रसन्न आहे, हे आकाश किती निरभ्र आहे, आणि चल मी तुला सात्विक आहार तुझ्यासाठी आणलेला आहे, तर हा सात्विक आहार तू ग्रहण कर. आणि त्याप्रमाणे या सगळ्या बाकी प्रपंचाच्या, बाकी संसाराच्या किंवा बाकी इतर जगाच्या सगळ्या ऍजिटेटिंग म्हणजे सगळ्या अशा या कुठेतरी कटकटीच्या दुनियेपासून आपण दूर आलेलो आहोत. आणि अशा प्रकारे हे सात्विकता कुठेतरी स्वतःला त्या गोष्टीमध्ये बांधून घेत असते, पण ती पुन्हा बद्धच होते. आणि म्हणून इथे म्हटलंय की सत्वगुण हा इतरांपेक्षा निर्मळ आहे. निश्चितच तो खूप चांगला गुण आहे. हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो, परंतु पुन्हा तो कुठेतरी त्याला बद्ध करतोय.
तो कुठेतरी त्याला एन्टँगल्ड, कुठेतरी या सुखाने आणि त्या ज्ञानाने बांधतोय. कारण ते मिळणारं सुख आहे ते त्याला कुठेतरी बांधतंय त्या त्रिगुणांशी आणि त्याच त्या मोह मायेशी, आणि म्हणूनच तो आत्मा सुद्धा कुठेतरी बद्ध होतो आहे. मग आपण बघूया रजोगुण काय सांगतोय आपल्याला. आधी आपण बघून घेऊया ही स्लाइड. सत्व आणि रजचीच आहे, तमची नाहीये. बघा किती जोश आहे, बघा कशा वासना आहे मनामध्ये. रजोरागात्मकं विद्धि तृष्णा संग समुद्भवम तन्निबध्नाति कौंतेय कर्म संगेन देहिनम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेया, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षामुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून ह्या वासना, जो रजोगुण आहे तो कुठेतरी, जी आपण काम वासना बघितली किंवा कुठल्याही गोष्टीबद्दलची आसक्ती, मग ती इतकी आसक्ती बघा, ती त्याच व्यक्तीमधली ही रजोगुण आहे, त्या व्यक्तीमधलाच हा रजोगुणाची भावना आहे आणि ती त्याला कशी उकसवतीये बघा, की येस तुला हे पाहिजे, तुला हे घ्यायचंय, कारण हे तू मिळवायलाच पाहिजे, तू हे काहीही करून मिळवायला पाहिजे, नोबडी कॅन स्टॉप यू. हे सगळं असं कुठेतरी वासनेच्या आहारी, आणि म्हणूनच मग त्या व्यक्तीमध्ये ती वासना, ती आसक्ती इतक्या थराला जाते की मग कुठला मार्ग अवलंबला जातो हेही त्या व्यक्तीला कळत नाही, आणि म्हणून मग तो देहधारी जीव त्या सकाम कर्माशी, कारण ती फळं मला हवी आहेत, मी नोकरी करतोय, मला पगार हवाय, माझा पगार मी स्वतःच उपभोगणार, मी माझ्या पत्नीसाठी हे करणार, माझ्या मुलांसाठी हे करणार, पण तिथे कुठेच आजूबाजूला कुठल्याच गोष्टीची बांधिलकी, तिथे कृष्ण मिसिंग असतो. आणि म्हणून ही राजसिकता कुठेतरी या वासनेपोटी आणि त्या महत्वाकांक्षेपोटी तो त्या आत्म्याला बद्ध केलेलं असतं आणि तो सकाम कर्माशी बांधला जातो. आता तामसिक गुण काय करतोय, तर तो काळा जो दिसतो ना मागचा, तर तो व्हिडिओ नाही आपल्याकडे, पण तो आहे तो तामसिक गुण आहे. तमस्त्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिस्तन्निबध्नाति भारत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या अज्ञानापासून उत्पन्न, कारण तिथे ज्ञानाचा कुठे प्रभावच नाहीये हो, कारण तिथे ज्ञानाचा मागमूसच नाहीये, कारण स्वतःच्याच वलयामध्ये आहे मनुष्य. आणि अशा या अज्ञानापासून, की मी म्हणेन तीच पूर्व दिशा, मी असं म्हणतोय तसंच मी करणार, माझ्या कल्पनेने निगडीत मी जी काही पूजा अर्चा करतोय, मी हे करतो आहे, म्हणजे ते योग्यच आहे, कारण कुठलंच ज्ञान, कुठलेच शास्त्र वेद कशाचाच अभ्यास केलेला नाही, कुठल्याही पंडितांकडून, कुठल्याही योग्य उत्तम आध्यात्मिक गुरुकडून जाणून घेण्याची इच्छा झालेली नाही, कारण ती तमोगुणात आहे व्यक्ती. आणि अशा या सगळ्या अज्ञानातून उत्पन्न झालेला तमोगुण हा देहधारी जीवाचा मोह आहे. कारण मग तो तामसिक गुण आहे म्हटल्यावर तो देहधारी भावनेशी निगडीत आहे आणि तो कुठेतरी मोहाला उत्पन्न करतो. मग तो मोह काय करतो, तो कुठेतरी या कामवासनेमध्ये मग प्रमाद, आळस, मग ती व्यक्ती निद्रेच्या आहारी जाते, कारण काहीच करण्याची इच्छा उरत नाही, काहीच करायचं नसतं, कशाचेही परिणाम जाणायचे नसतात, आपण त्याच विश्वामध्ये आपले आहोत आणि मग ते त्याच प्रकारे त्या स्वतःला त्या विश्वामध्ये झोकून देतात आणि त्या जीवाला ते बद्ध करून, त्या बंधनकारक करून ठेवतात. असा हा कुठेतरी प्रमादालस्य हा तमोगुण आहे आणि हा तमोगुणाला आपण अशा प्रकारे जाणलं आहे. ठीक आहे. सत्वं सुखे संजयती रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तू तमः प्रमादे संजयत्युत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून हा सत्व गुण कुठेतरी वरच्या याच्यामध्ये, जे आपण नंतर बघणार आहोत वरच्या ग्रहांना,
रजोगुण कुठेतरी पृथ्वीवरच्या लोकांमध्ये आणि तमोगुण हा पशु योनीमध्ये, नरक योनीमध्ये जातो. आणि म्हणूनच सत्वगुण माणसाला कशाने बांधतो, तर सुखाने बांधतो. कुठलं तरी सुख मिळवायचंय, मला मोक्ष मिळवायचंय, मला हे मिळवायचं आहे, आणि म्हणूनच त्या सुखाने, त्या ज्ञानाने कुठेतरी बांधलेला असतो. आणि म्हणून त्याला स्वर्ग सुख मिळतं, पण पुन्हा तो स्वर्ग सुखात गेल्यानंतर तिथे पाप पुण्याचं मोजमाप होत असतं. तिथे पुण्य क्षीण झाल्यावर पुन्हा मृत्यू लोकामध्ये जन्म घ्यायला लागतो. आणि अशा प्रकारे या रज, सत्व आणि तम या सगळ्या ज्ञानाशी आवृत्त होऊन मूर्खपणाशी बांधतो. अशा प्रकारे तो बद्ध होतो. या त्रिगुणांच्या प्रभावाखाली आलेला हा जीवात्मा, हा जरी प्रकृतीमध्ये येण्यापूर्वी अगदी त्याचं सेपरेट असं अस्तित्व होतं, परंतु तो जसा भौतिक प्रकृतीमध्ये एंटर करतो त्याचप्रमाणे तो बद्ध होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे भारता, कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम याचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. बघा, मग ही रस्सी खेच कशी चालू असते बघा. मन आहे आपलं, मनामध्ये मग आपण ना या सत्व, रज आणि तम गुणांमधून दिवसभरामध्ये जात असतो. सकाळचा जो ब्रह्म मुहूर्तापासूनचा काळ आणि सकाळचा जो प्रहर असतो तो सात्विकतेमधला असतो. मग ज्या 9 ते 5 व्यक्ती जी काम करते ज्या भौतिक जगतामध्ये, किंवा जे काही कामामध्ये स्वतःला पूर्णपणे व्यस्त करून टाकते, ती कुठेतरी सकाम कर्माशी बांधलेली असते, तो रजोगुण. आणि मग जो तमोगुण, कारण जिथे आळस, निद्रा, आपल्याला झोप येत असते, असा हा दिवसभरामधला दिनचर्या म्हणजे आपला सत्व, रज आणि तमोगुण असतो. आणि त्यापैकी मग मनुष्यावर कशाचा प्रभाव जास्त, की ही व्यक्ती सात्विक आहे, ही राजसिक आहे, ही तामसिक, कारण मग कुठेतरी रसिक चालू असते. आणि कोण कुठल्या गुणांच्या आहारी जातो त्याप्रमाणे तो गुण त्याच्यावरती लादला, तो गुण त्याच्यावरती पूर्णपणे प्रेरित होतो. आणि त्याप्रमाणे मग मन बघा, त्या सात्विकता ओढतीये, राजसिकता, पण तामसिकता जास्तीत जास्त खेचतीये. कारण ते अज्ञान आहे ना, ज्या अज्ञानामध्ये मनुष्य आहे ते अज्ञान सगळं तामसिकतेकडे खेचत आहे. आणि म्हणून मग ज्या प्रकारे ही सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता आपण जाणलेली आहे, त्याचप्रमाणे या सत्व, रज आणि तमगुणाला कशा प्रकारे अनुभवू शकतो आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो सत्व गुण आहे तो निश्चितच सात्विक आहे, चांगला गुण आहे, जो निर्मळतेकडे जातो आणि तो सकाम कर्माशी नाही, निष्काम कर्माची वाट दाखवत असतो. आणि म्हणून सर्व ही देहाची जी 9 द्वार आहेत ना, जे 2 डोळे आहेत, 2 कान आहेत, 2 नाकपुड्या आहेत, एक तोंड आहे, एक जननेंद्रिय आहे आणि एक गुदद्वार आहे, अशा प्रकारे ही जी 9 द्वारं आहेत, ही 9 द्वारं आहेत, त्यांना जर आपण नियंत्रित केलं, जर त्यांना ज्ञानाने प्रकाशित, की ज्या प्रकारे त्यांना जर उत्तम ज्ञानाने कुठल्याही आसक्तीमध्ये, कालच्याच अध्यायामध्ये का नेक्टर ऑफ डिवोशन मध्ये आम्ही जे बघतोय, भक्ती रसामृत सिंधूमध्ये, की जर आपले ऐश्वर्या माताजींनी पण भागवतामध्ये सांगितलेलं, की आपलं तोंड, आपलं पोट आणि आपलं गुदद्वार हे एका लाईनीत कसं असतं. कारण जर तोंडावरती ताबा आला, तोंडावर बोलण्याचा, खाण्याचा ताबा आला, तसा आपण वागण्यामध्ये पोटावर पण आपोआप ताबा होतो आणि तोच गुदद्वारावर पण ताबा, म्हणजे त्या प्रकारे ते नियंत्रण केलं जातं. खाण्यावरती किती कंट्रोल केला जातो हे त्या प्रकारे जाणलं जातं. आणि म्हणून त्याला योग्य प्रकारे जाणणं आवश्यक आहे. आणि म्हणून ही द्वारं जर ज्ञानाने प्रकाशित केली, काय बघायचंय चांगलं, काय ऐकायचंय, श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम, वंदनम, दास्यम, साख्यम, आत्मनिवेदनम, पादसेवनम, दास्यम, साख्यम, आत्मनिवेदनम, 9 नवविध भक्तीच्या सेवा आहेत. आणि या ज्ञानाने त्या पूर्णपणे त्या द्वारांना कुठेतरी इतक्या प्रकाशित करतात, की तेव्हा सत्वगुणांच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. कारण सत्वगुण हा निश्चितच निर्मळतेकडे जात असतो. पण रजोगुण काय करतोय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरतर्षभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणं उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग रजोगुणामध्ये आपण बघितलं वासना, लालसा,
हे मिळवायचंय म्हणजे मिळवायचं. मग त्या परस्त्रीवरती डोळा ठेवून त्याला कुठेतरी ती आसक्ती परस्त्री विषयीची की ते चुकीचं आहे. हिरे माणके हे मला मिळालेच पाहिजे. त्या प्रकारे ती आसुरी भावनाच एक प्रकारची जी अगदी तामसिकतेकडे नेत नाही, परंतु रजोगुण सुद्धा सकाम कर्म, कारण हे मी मिळवलेलं आहे, ते माझं धन आहे आणि ते मीच उपभोगणार, हे सगळ्याची आसक्ती त्या सकाम कर्मामध्ये मनुष्य पूर्णपणे गुरफटलेला आहे. आणि महत् प्रयास अनियंत्रित, कारण त्या इच्छेवरती नियंत्रण मिळवता येत नाहीये, ती अनियंत्रित झालेली इच्छा आहे. आणि म्हणूनच लालसा, इच्छा, वासना या पोटी हा रजोगुणी व्यक्ती, या रजोगुणा व्यक्तीची लक्षणं जाहीर होत असतात. मग तमोगुण काय दाखवतो? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अहंकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रकट होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण अज्ञान आहे हो, सगळं अज्ञानच आहे तिथे. ज्ञानाचा थोडा सुद्धा, अंधुक्षी सुद्धा धुसर नाहीये तिथे. आणि म्हणूनच जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते, हा तमोगुण जितका वाढत जातो तितका तो अंधकारामध्ये स्वतःला त्या खोल अंधारामध्ये नेत असतो. निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे सगळे त्याच्यापासून प्रकट होत असतात, कारण ती व्यक्ती काहीच करायला मागत नाही. म्हणजे आपण डिप्रेशन्स मध्ये काही व्यक्ती बघतो, कारण का तर अज्ञानामध्ये मग तो गुण त्यांना नेत असतो आणि त्याच प्रकारे ते स्वतःला ढकलत असतात त्या गोष्टीमध्ये. मग काही वेळेला कारण वेगवेगळी असतात, परंतु जर त्यापासून स्वतःला आवरलं नाही, ती मानसिकता आवरली नाही, कारण कठीण जातं खूप, परंतु त्यासाठीच ते ज्ञान आवश्यक आहे. म्हणून जी 9 द्वारं प्रकाशित करायची ती त्यासाठीच. आणि मगच कुठेतरी आपण ती सात्विकता गाठू शकू. ती सात्विकता, ती तामसिकता आणि राजसिकता टाकून कुठेतरी सात्विकतेकडे वळू शकू. मग हे सात्विक, राजसिक आणि तामसिक जसं आपण म्हटलं की त्यांना कशा प्रकारे आजमावलं जातं, त्याच प्रकारे जेव्हा त्यांचा मृत्यू होतो तेव्हा ते कुठल्या लोकांमध्ये जातात? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याचा सत्वगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो महर्षीच्या उच्चतर पवित्र ग्रह लोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे सात्विकता ही कशी सुखाने बांधते बघा. आणि म्हणून ते सुख की जे स्वर्ग सुखाचं सुख मिळत असतं, म्हणून निर्मळ काम केलेलं आहे, पण कुठेतरी त्या सुखाशी बांधलं गेलेलं आहे ते कर्म. तिथे कुठेतरी अजूनही ती भावना प्रेरित झालेली नाही. आणि मनुष्य जेव्हा या सत्वगुणामध्ये मृत्यू पावतो तेव्हा तो महर्षींच्या उच्चतर अशा ग्रहांवरती पोहोचतो, पुण्य अशा क्षेत्री. आणि म्हणूनच तो निश्चितच त्या पृथ्वीवरच्या ग्रहांवरती त्याला जायला मिळतं. मग रजोगुणी व्यक्ती आणि तमोगुणांचं काय होतं मृत्यूनंतर? तर बघा, त्या दिवशीचाच डायग्राम हे अर्ध जे मला माताजींनी विचारलेलं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो. आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. रजोगुणातली व्यक्ती पुन्हा या मृत्यूलोकात जन्म घेते बघा. कारण कुठेतरी मग ज्या काही इच्छा मनामध्ये केलेल्या आहेत, जी वस्त्र धारण करायचं नाही, मग या जन्मामध्ये कुठेतरी अशा सुप्त इच्छा मनामध्ये, मग त्यांना कुठेतरी झाडाचा जन्म, की मग अनेक अनेक जन्म, अनेक वर्ष विवस्त्र राहा, कारण झाडाला कुठलंही वस्त्र घातलेलं नसतं. त्याचप्रमाणे ही व्यक्ती जे काही मांसाहार करते, त्या मांसाहारी व्यक्तीला काय, तर त्या व्यक्तीचा जन्म मग हे जे आपण सत्व गुण बघितले ते कुठेतरी सुखाने बांधले जातात, परंतु रजो आणि तमो गुणांना मात्र मांसाहार करणारे हे जे व्यक्ती दिसत आहेत त्या रजो तमोगुणी व्यक्ती जास्तीत जास्त आढळतात त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच त्यांना पशु योनीमध्ये जन्म मिळतो. पण जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत त्यांना कुठेतरी पृथ्वी लोकावरच जन्म मिळतो. मग पुन्हा एक संधी मिळते, जसं आपण अजामिलाचं बघितलं की ज्याला एक संधी मिळालेली आहे, दुसरा सेकंड चान्स, त्याला हा पुनर्जन्म त्याचा पुन्हा जन्म का मिळाला? कारण कुठेतरी त्यांनी पुण्यजन्म आधीच केलेलं होतं. आणि ज्या नारायण इथे महत्व आहे, तिथे जे मृत्यू समय मग ती भगवंतांनी काळजी घेतली आणि त्याप्रमाणे ज्या मुलाला तो हाक मारत असतो, परंतु त्याला एक शेवटची संधी दिली जाते आणि पुन्हा त्याला तो पृथ्वी लोकात जन्म दिला जातो. त्याचप्रमाणे रजोगुणी व्यक्तींना ही पुन्हा पृथ्वी लोकावरच जन्म मिळवण्याची संधी असते आणि तमोगुणी व्यक्ती मात्र कुठेतरी पशु योनीमध्ये जन्म घेऊ शकतात. कशा प्रकारे स्थिती असते बघा त्यांची. कर्मणा सुकृतस्याह सात्विकम निर्मलम फलम रजसस्तु फलम दुःखम मे ज्ञानम तमसः फलम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुण्य कर्माचे फळ शुद्ध असते आणि ते सत्वगुणामध्ये असल्याचे म्हटले जाते,
परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मूर्खपणा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या देवी देवता, मग ज्या धार्मिकतेचं आपण म्हणतो, म्हणून हे सगळं प्रतिकात्मक अशा आकृती दाखवलेल्या आहेत. सत्वगुणामधली व्यक्ती पुण्यकर्म, कारण कुठेतरी मग ज्या तीर्थक्षेत्रांना गेलं जातं, देवळांमध्ये, आणि ज्या देवळांना सगळी भेट दिली जाते, तशी सात्विकता कुठेतरी पुण्यकर्माचं फळ मिळत असतं, पुण्यकर्म करत असतं, आणि त्याचप्रमाणे ते पुण्यकर्म पुढे जात असतं. राजसिकता कुठेतरी दुःख, अवहेलना, ज्या प्रकारे ही वस्तीमधली राहणारी लोक अनेक दुःखांना, कारण दैनंदिन अशा गरजांसाठी सुद्धा दुःखांना कुठेतरी फेस करत असतात. आणि त्याचप्रमाणे तमोगुणी व्यक्तीला ना खालचा रस्ता आहे ना वरचा रस्ता माहितीये, आणि म्हणूनच ती व्यक्ती मूर्खपणाच्या लक्षणामध्ये असते. कारण त्या व्यक्तीला कुठे जावं, काय कळावं, कुठला मार्ग आपण अवलंबतो आहे त्याचाही काही पत्ता नसतो. कुठल्या मार्गाने आपण ते धन कमावतो आहोत, कुठल्या मार्गाला आपण वळतो आहोत याचाही कुठलं भान नसतं, आणि म्हणून तो फक्त मूर्खपणा म्हटला जातो. बघा किती भाव चेहऱ्यावरचे दिसतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच वास्तविक ज्ञान, जे सात्विकतेमध्ये ज्ञान म्हणून ज्ञानाने आणि सुखाने मनुष्य बांधला जातो, मग तोही कुठेतरी बद्ध आत्माच असतो, परंतु ते ज्ञान श्रेष्ठ असतं, आणि म्हणूनच ते ज्ञान उत्पन्न होतं. रजोगुणातून लोभ, बघा ती गोष्ट अंधुक धुसर दिसतीये तरी ती मला हवी आहे, तो मोह सुटत नाहीये. त्याचप्रमाणे तामसिक वृत्ती तर पूर्णपणे त्या लूपमध्ये आणि इतक्या वलयामध्ये स्वतःच्याच असते की त्याच्या पलीकडे त्यांना जगच दिसत नसतं. बघा किती कसे भाव आहेत. सात्विकता ही चेहऱ्यावर दिसून येते, राजसिकता कुठेतरी वासना, ती गोष्ट मिळवायच्या अहंकारात, आणि तामसिकता तर खूप आसुरी अशी भावना, मूर्खपणाची भयंकर भावना आहे ती. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसः जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्व गतीने उच्चतर लोकांमध्ये जातात, रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात, आणि जे निंदे तमोगुणात स्थित आहे त्यांचे नरक लोकात अधःपतन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याचा उल्लेख मी आधीच केलाय तुम्हाला. मग हे गोलोक ध्यान मी तुम्हाला गोलोकाबद्दल दिलेलं, तर असं हे पृथ्वी आहे, आणि पृथ्वीच्या खालचे जे अतल, वितल, सुतल, ततल, महाकाल, रसातल आणि पाताळ, या लोकांमध्ये कुणाला जन्म मिळतो? तमोगुणी लोकांना. लोअर प्लॅनेट्स असतात, आणि ज्या पृथ्वी लोकावरती मिडल प्लॅनेट जे जन्म मिळतात ते रजोगुणी लोक, आणि जे सत्व गुणांमध्ये असतात तर भुवर लोक. ओम भू भूर स्वाहा, सॉरी, ओम भूर स्वाहा म्हणजे भूर भुवर. त्याप्रमाणे या पृथ्वी लोकाला ओम भूर स्वाहा तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, या आपल्या मंत्रामध्ये या भुवरचा उल्लेख आहे. म्हणजे ज्या वरच्या लोकांमध्ये, की जो भुवर लोक आहे, जो रसिका, म्हणजे ज्या पुढच्या पृथ्वीच्या वरच्या योनींमध्ये हा जात असतो. स्वर्गलोक, महालोक, जनलोक, तपलोक आणि सत्यलोक, असे हे पृथ्वीच्या वरचे ग्रह आहेत. आणि त्या वरच्या ग्रहांमध्ये कोण जातो? तर सात्विक व्यक्ती जात असते. आणि म्हणूनच अशा प्रकारे या पृथ्वीच्या गोलोकाच्या चार्टला बघून आपण त्याच्यावरून त्या निरनिराळ्या 7 वरचे आणि 7 खालचे असे ते थर जाणू शकतो. मग आता हा आत्मा बद्ध झाला आहे, तो कशा प्रकारे आपण बघतो? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्मांचा प्राकृतिक गुणाखेरीज इतर कोणीही करता नाही, आणि जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषाला जाणतो, तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या नियंत्रणाखाली, ज्या मायेच्या नियंत्रणाखाली जो मनुष्य हे जाणतोय, जे आपण गेल्या अध्यायातही बघितलं, जे ज्ञानाचे चक्षु ज्याला आहेत, तो योग्य रीतीने हे पाहतो की कर्मांचा प्राकृतिक गुणांखेरीज इतर कोणीही करता नाही. जे काही कर्म केलं जात आहे ते या त्रिगुणांच्या प्रभावाखाली केलं जात आहे. या राजसिकता, या तामसिकतेला कुठेतरी सात्विकतेकडे वळवायला हवंय, आणि ती सात्विकता सुद्धा त्या गुणांच्या पलीकडे जाणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच या व्यतिरिक्त याचा कुठलाही करता नाही. जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषाला, या सगळ्या गुणांच्या पलीकडे असणारे हे परमपुरुष जे मायेचे नियंत्रक आहेत, त्यांच्या आध्यात्मिक स्वभावाला तो निश्चितच प्राप्त होतो. जी व्यक्ती हे जाणू शकते.
आणि ते पाश तोडून तो जाऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन याच जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या वैकुंठवासाचं चित्र दाखवलं, कशा प्रकारे त्या गोष्टीला जाणून मग ज्या वृंदावन, इथे सुद्धा जे वृंदावन आहे ती तीच प्रतिकृती आहे आणि अक्षरशः त्याच प्रकारे सुंदर असं वातावरण. मग या भौतिक प्रकृतीमध्ये सुद्धा आपण या त्रिगुणांच्या पलीकडे, जेव्हा हा देहधारी जीव भौतिक शरीराच्या संबंधित या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, मग जेव्हा तो स्वतःवरती त्या इंद्रिय विषयांपासून नियंत्रण आणतो आणि तो या जन्म, मृत्यू, जरा, व्याधीच्या या दुःखांपासून कुठेतरी स्वतःला ते पाश फोडून मोकळा होतो, तेव्हा तो निश्चित याही जीवनामध्ये अमृताचा अनुभव करू शकेल. कारण जे काही कर्म करेल ते कृष्ण भावना भावित कर्म करेल. सर्वम कृष्णार्पणम. आणि म्हणूनच त्या कृष्णाला जाणून निश्चितच त्या क्रियाकलाप त्या प्रमाणामध्ये केल्या जातील. मग हे गुण, मग हे ज्ञानाने आपल्याला जाणायचे. ज्ञानाचे चक्षु कोण देणार आहेत? तर हरे कृष्ण माताजी. अर्जुन विचारतोय. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे प्रभो, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो, त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून अर्जुन विचारतोय, जसं अर्जुनाने विचारलं, स्थिताधीर मुनी, मग तो चालतो कसा, बोलतो कसा, वागतो कसा, खातो काय, पितो काय, कशा प्रकारे आचरण करतो, त्याचप्रमाणे अर्जुनाला प्रश्न विचारलाय की या त्रिगुणांच्या पलीकडे जाणारी व्यक्ती म्हणजे गुणातीत आहे, त्याचं आचरण कसं असतं. जो योग्य अध्यात्मिक गुरु हे ज्ञान देऊ शकतो आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कशा प्रकारे जाऊ शकतो. तर असे हे अकर्मी नारद महाराज, नारद मुनी आपण दिसतायत की जे अकर्मी आहेत, निष्काम कर्म करणारे, जे सकाम कर्मामध्ये न अडकता ज्या निष्काम कर्मा, की ज्यांनी त्या मृगारींचा कायापालट करून मृगारी ऋषी वाल्याचे वाल्मिकी झालेले आहेत, अशा प्रकारे साधू संघ, लवमात्र साधू संघ, की अक्षरशः सेकंदाच्या कितीतरी फ्रॅक्शनच्या त्या अंशाच्या त्या वेळेमध्ये की कशा प्रकारे मग त्या गोष्टीला जाणलं जातं आणि कशा प्रकारे त्या अकर्मी व्यक्तीकडून की कुठल्याही प्रकारचं मग त्रिगुणांचा प्रभाव त्याच्यावर नसतो आणि त्याच्या गुणातीत जायचं असतं त्याला, आणि कुठल्याही प्रकारे विचलित होत नाही, की अगदी कमीत कमी काळामध्ये मग त्या सकाम कर्मात तो अडकलेला नसतो. आणि म्हणून कशा प्रकारे ती व्यक्ती असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह याची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहे ते जाणून उदासीन आणि दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुख दुःखाला सारखेच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याबद्दल समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान व अपमान याकडे समभावाने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वर्तवणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्मांचा परित्याग केला आहे, त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मला 1 मिनिट द्या फक्त.
तर भगवंत सांगतायत मग, ज्या अर्जुनाने प्रश्न विचारला की अशी व्यक्ती गुणातीत होणारी व्यक्ती कोण, की ज्या सत्व रज आणि तम या गुणांच्या पलीकडे, जी सुखाने बांधली जात नाही, जी वासनेने कुठल्याही बांधली जात नाही, ज्या अज्ञानामध्ये ती नसते, आणि अशा प्रकारे ज्याच्या पलीकडे मग सत्वगुण हा निर्मळतेकडे आहे, पण त्याच्याही पलीकडे जाणारी, की ज्या कुठल्याही गोष्टींनी तो आत्मबद्ध होत नाही, कारण तो आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये असतो. आणि म्हणून भगवंत सांगतायत की जो प्रकाश, आसक्ती, मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करत नाही, ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करत नाही, कारण कुठल्याही प्रकारची आसक्ती नसते, त्याच्या पलीकडे गेलेले असतात, कारण ते अनर्थ निवृत्ती साधलेली असते त्यांनी. आणि म्हणून जो त्रिगुणांच्या प्रभावांमध्येही अविचलित आणि निश्चल राहतो, केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन आणि कारण हे त्रिगुण आहेत, त्यांनीच हा आत्मा बद्ध होतोय हे जो जाणतो आहे, तोच पलीकडे जाण्याचा प्रयत्न करू शकेल. आणि म्हणूनच तो सगळ्याला, मग तो सोन्याचा तुकडा असू दे किंवा दगड असू दे, त्याच्यासाठी तो सम असतो. खूप कठीण आहे हो भौतिक जगतामध्ये या सगळ्या गोष्टींना आत्मसात करणं, परंतु त्या त्या मार्गावरती स्वतःला आचरित करणं, निदान ज्या सुखामध्ये सुखामध्ये हुरळून न जाता, की मग फक्त दुःख आलं की भगवंतांचा धावा करायचा असं नाही, तर सुख आणि दुःख याच्यामध्ये समतोल राखलेला आहे, ज्यांनी की ज्या सुखामध्ये हुरळून जात नाही आणि दुःखामध्ये होरपळून निघत नाही, की ज्या सगळ्याला समतोल राखलेला आहे, सुख दुःखाला जो सारखेच मानतो आहे. मग ज्या भगवंतांची प्रार्थना करण्याचं सांगितलं त्याविषयी तर वेगळा विषय होईल तो, की जे आर्ततेमध्ये, मग जे आपण अर्थार्थी त्याच्या बाबतीत तो विषय येईल, तो मे बी इथे त्याचं नाही हे होणार, परंतु जो समदृष्टीने बघतोय, मग जो समभावाने बघतोय त्या गोष्टीला, कशा प्रकारे बॅलन्स आणतोय प्रत्येक गोष्टीमध्ये, जो धीरतेने प्रत्येक गोष्ट घेतो आहे, स्तुती, निंदा, मान, अपमान याच्या सगळ्याच्या पलीकडे तो गेलेली असते ती व्यक्ती, आणि सगळ्याला समभावाने बघितलं. ज्या उत्तम अधिकाऱ्याचं मी सांगितलं, की जो प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याला बघतो, आणि म्हणून तो शत्रू असो मित्र असो, पण त्या परमात्म्याला तो बघत असतो, त्यामुळे त्याची दृष्टी मात्र तशीच असते. आणि म्हणूनच सर्व भौतिक कर्मांचा ज्याने परित्याग केला आहे, अशा मनुष्याला गुणातीत म्हटलेलं आहे. मां च व्योभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान् समतीत्यैतान् ब्रह्मभूयाय कल्पते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो या सगळ्या परिस्थितीमध्ये पूर्णपणे स्वतःला भगवंतांच्या नामस्मरणामध्ये, भगवंतांच्या भक्तीमध्ये विलीन करू शकतो, जो संलग्न होऊ शकतो, ती एकनिष्ठता आणि ते केंद्रित होणं हे आवश्यक आहे, तो तात्काळ या त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रत, की जे ब्रह्म रिअलायझेशन आहे, भगवंतांचा जो टप्पा आहे, त्यापर्यंत स्वतःला उन्नत करू शकतो. कारण त्या अध्यात्म अशा मूळ स्वभावाला जाणून ती प्रगती साधायचा तो जीवात्मा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून म्हटलंय, ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्या व्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य एकांतिकस्य च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण, जो या परमात्म्याचा अंश आहे, तो परमात्मा निश्चितच या महासागरामधून तारून न्यायला अगदी तिथे हजर आहे, उपस्थित आहे, आणि म्हणून या ब्रह्मज्योतीचा तो आधार आहे. ज्याप्रमाणे जसं म्हटलं ना, की वातीला वारा लागू देत नाही, त्याप्रमाणे ती कशी स्थिर असते, तशी ती व्यक्ती स्थिर जर झाली आणि ती गुणातीत झाली, त्याने मन आणि बुद्धी एकाग्र केलं, भक्तीमध्ये स्वतःला संलग्न केलं, तर निश्चितच भगवंत आहेत आधार द्यायला. भगवंत निश्चितच भक्तासाठी भगवंत विशेष आहेत आणि भक्त भगवंतांना विशेष आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे तो ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो आणि त्या ब्रह्मज्योतीचा आधार हे प्रत्यक्ष, कारण आपण बघितलं की प्रत्यक्ष भगवंतांवर सगळे आश्रित आहेत, आणि ज्या ब्रह्मांडांचं आपण बघितलं, ज्या 7व्या 9व्या अध्यायामध्ये, ज्या 10व्या अध्यायामधले सर्व विभूती आपण भगवंतांच्या बघितल्या आहेत. आणि म्हणूनच ज्या ब्रह्मस्तराप्रत जो उन्नत होतो, त्या ब्रह्मज्योतीचा भगवंतच आधार आहे.
कारण आपण परमात्म्याचेच अंश आहोत आणि म्हणूनच हा परमात्मा या आत्मिक अशा लेवलवर जाऊन जर आपण ते जाणलं, शरीर नाही आत्मा आहे, तर निश्चितच हा परमात्मा या सुखदुःखाच्या महासागरातून आणि या त्रिगुणांच्या प्रभावाखाली जी मोहमाया आहे त्याच्यातून बाहेर काढायला निश्चितच आपल्यासाठी तिथे उपस्थित असतो आणि त्याचा आधार बनतो. इति चतुर्दशोऽध्याय समाप्तः. असा हा त्रिगुणांचा आपण अध्याय बघितलेला आहे. शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग